विशेष म्हणजे बिना पाणी टाकता ही मिरची दळलेली बरं का मी, इतकी बारीक। तुम्ही पण बनवून बघा, ह्या थंडीमध्ये तर अशी मिरची झालीच पाहिजे। नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅप्पी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते। बघितली ना आज आपली लसणाच्या पातीची मिरची किती हिरवीगार आणि छान झाली आहे। तर आता आपण बनवूया। त्याआधी माझं चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा, आठवणीने बेल आयकॉनवर क्लिक करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा। चला तर आता आपण बनवूया। लसणाच्या पातीची मिरची करायची आपल्याला छानपैकी। आता जिथे जिथे दाट आहे तिथला उपटूनच घेऊ, तेव्हा तो छान लागतो। असं लसणासहित घेतला किती छानच लागतो तो ती पात। हे बघा इथे एका ठिकाणी 4 आहे असं। तशी तर निस्ती पातीची पण छान लागते, पण यानी आणखीन चव येते। बघा माझा लसूण मी लावलेला स्वच्छ असं निंदून काढलाय मस्तपैकी। चला आता बस झालं शेती दाखवणं, आता आपण तयारी करू। मूठभर लसणाची पात घेतली मी, ती स्वच्छ धुवून घेऊ आपण आता। आता लसणाच्या पातीला हिरव्या मिरच्या पाहिजेच ना, मस्त मिरच्या खोडून घेऊ। ह्या मिरच्या खूप खूप तिखट आहे। हे बघा लाल पण खोडून वाळत घातलाय, हिरव्या भरपूर आहे। हे माझं मिरच्याचं शेत आहे। आंब्याला किती मोहर आलाय बघायचं का, दिसतो का? हे बघा। आता ही पात व्यवस्थित छान धुवून आणि ह्या साईडची बारीक चिरून घेतली। त्याने काय होतं, जर आपण अशीच जर टाकली दळायला तर लांब लांब मोठ्या दोऱ्या निघतात त्यातून आणि ती मिरची व्यवस्थित बारीक दळली जात नाही। आणि इतक्या मिरच्या घेतल्या मी, ह्या मिरच्या खूप तिखट आहे, मी तुम्हाला सांगितलंच होतं। धुवून घ्या व्यवस्थित आणि ते आता आपण दळून घेऊ। अशा पद्धतीने आता थोडी दळायची झाली आहे ही बघा अशी। पण आता आपल्याला त्यात मीठ टाकायचं आहे। मीठ चवीपुरतं मीठ टाकून आणि तुम्हाला आता एक सांगते, ही हिरवी मिरची म्हणजे ही लसणाची पात अशीच 4 ते 5 दिवस टिकून राहण्यासाठी आणि अशीच हिरवी राहण्यासाठी तुम्हाला एक ट्रिक सांगते, खूप सोपी आहे। आता आपण यात मीठ टाकले ना, तर आपल्याला एक वगळी त्यात तेल टाकायचं आहे। त्याने काय होईल, मिरची जसली तशी हिरवी पण राहील आणि टिकेल पण, चवीला तर छानच लागेल। तर मीठ टाकून दळून घेऊ। तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा, माझे व्हिडिओ बघत राहा। मी पुन्हा येईल नवीन रेसिपी घेऊन। बाय।